विद्यार्थ्यांनो, आज आपण या ठिकाणी मार्केटिंग एंड रिटेल मैनेजमेंट या आपल्या अभ्यासक्रमांतर्गत आपण तिसरा चैप्टर पेपर वन मध्ये पेपर पहिला VA यामध्ये तिसरा जो चैप्टर आहे थेरीचा या विषयाचा अभ्यास आपण करणार आहोत। विद्यार्थ्यांनो, या आधी पेपर वन मध्ये आपण दोन चैप्टर संपवलेले आहे। आता हा जो तिसरा चैप्टर आपण सुरू करणार आहोत, या चैप्टर मध्ये आपण बिलिंग पद्धत म्हणजे ग्राहकाने माल खरेदी केल्यानंतर तो जो माल आहे तो खरेदी केल्यानंतर त्याचं बिल काउंटरवर द्यावं लागत असते, त्याविषयीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे। विद्यार्थ्यांनो, आपल्या तिसऱ्या चॅप्टरचं नाव आहे बिलिंग प्रोसिजर अँड कॅश हँडलिंग इन रिटेलिंग। रिटेल व्यवसायामध्ये बिलिंगची प्रोसिजर काय आहे आणि त्याची कॅश हँडलिंग कोणत्या पद्धतीने होते हे आपल्याला बघायचं। विद्यार्थ्यांनो, याला मराठी मध्ये म्हणतात रिटेलिंग मधील बिलिंग कार्यपद्धती आणि रोख हाताळणी। रिटेलिंग मधील बिलिंग कार्यपद्धती आणि रोख हाताळणी। आता रिटेलिंग व्यवसाय जो आहे, तुम्ही जर मॉल मध्ये जर खरेदी करण्यासाठी गेला किंवा कुठल्याही ठिकाणी ज्या वेळेस ग्राहक खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेस त्या ठिकाणावर माल खरेदी केल्यानंतर जो कुठला माल असेल तो आपण खरेदी केल्यानंतर, उदाहरणार्थ आपण रिटेल स्टोअर मध्ये खरेदी करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण बास्केट मध्ये किंवा ट्रॉली मध्ये शेल्फ टू शेल्फ फिरून तो माल आपण निवडतो आणि तो माल त्या शेल्फ मधून पॅकिंग असलेला माल आपल्या ट्रॉली मध्ये किंवा बास्केट मध्ये आपण तो ठेवतो, म्हणजे तो आपल्याला खरेदी करायचा असतो। अशा पद्धतीने संपूर्ण मॉल मध्ये किंवा रिटेल स्टोअर्स मध्ये आपण आपल्याला हव्या असलेल्या वस्तू संपूर्ण मॉल मध्ये फिरून आपण त्या हव्या असलेल्या वस्तू खरेदी करतो किंवा त्या सेल्फ मधून उचलून तो माल आपल्या ट्रॉली मध्ये किंवा बास्केट मध्ये तो माल आपण ठेवतो। विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने ग्राहक हा संपूर्ण माल खरेदी केल्यानंतर किंवा निवड केल्यानंतर त्यानंतरची प्रोसिजर आहे आपल्याला त्या मालाचं बिल पे करणे। आज आधुनिक युगामध्ये आपण पाहतो की प्रत्येक ग्राहक हा घाई धडपडीत असतो, त्याच्याकडे वेळ नसतो। अशा वेळेस पटपट लवकर माल खरेदी करणे, बिल पे करणे आणि जाणे हा त्याच्याकडे पर्याय असतो। मग औरंगाबाद, मुंबई, पुणे, नागपूर, दिल्ली, अहमदाबाद अशी जी मोठ्या सिटी आहेत, मोठे शहर आहेत, या ठिकाणी जो ग्राहक आहे तो माल सेल्स मधून घेऊन ट्रॉली मध्ये घेतल्यानंतर तो माल ज्यावेळेस तो बिलिंग पे करण्यासाठी जातो त्यावेळेस तो जो पॅक केलेला माल असतो त्यावर बारकोड असतात। आता हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही ते बारकोड बघितलेले आहे, तुम्ही माल खरेदी केलेला आहे, त्या पॅकिंगच्या एका बाजूला अशा आडव्या पट्ट्या असलेले बारकोड त्या एका बाजूला असतो। हा जो बारकोड आहे हा काय दर्शवतो, त्या वस्तूची असलेली किंमत ही या बारकोड मध्ये
दिलेली असते की जे आपल्याला कळत नाही आणि म्हणून ह्या बारकोड ते आपण कलेक्ट केलेले वस्तू आपण ज्यावेळेस बिलिंग काउंटरवर जातो त्यावेळेस ती व्यक्ती म्हणजे काउंटरवरील जो सेल्समन आहे ती वस्तू घेतल्यानंतर त्याच्याकडे जे कॉम्प्युटर असते आणि ती कॉम्प्युटरवर एक स्कॅनर असतो ते त्या आपल्या प्रॉडक्टवरून ते स्कॅनर फिरवतो प्रॉडक्टवरून स्कॅनर फिरवल्यानंतर ऑटोमॅटिक त्या वस्तूची असलेली किंमत या बारकोडवरून स्कॅनर फिरवल्यानंतर ती किंमत त्या कॉम्प्युटरवर डिस्प्ले होते आणि मग ही किंमत या कॉम्प्युटरवर डिस्प्ले झाल्यानंतर त्या वस्तूला बाजूला ठेवले जाते म्हणजे त्या वस्तूची किंमत ठरवली जाते. अशा पद्धतीने ही खरेदी केल्यानंतर त्याचं बिलिंग तयार केलं जाते, बिल तयार होते. यानंतर हे जे बिल तयार झाल्यानंतर त्या बिलचे पैसे देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आज आधुनिक युगामध्ये बिल पे करण्यासाठी आपल्याकडे पैसे ऐवजी मग क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे किंवा चेक आहे, ह्या अशा प्रकारे त्या वस्तूचं बिल पे केलं जाते. मग क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्ड देऊन बिल पैसे दिले जातात, डेबिट कार्ड असेल तर डेबिट कार्ड देऊन त्याचे पैसे दिले जातात किंवा चेकच्या द्वारे सुद्धा त्या वस्तूचे पैसे पे केले जातात. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो ह्या ठिकाणी आपण जेव्हा मालाची खरेदी करतो त्यावेळेस बिल पे करण्यासाठी अशा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड अशा कार्डचा उपयोग या ठिकाणी केला जातो. म्हणून रिटेल स्टोअर मध्ये जमा होणाऱ्या रोख रकमेची योग्यरित्या हाताळणी व बँकेत जमा करण्याच्या जबाबदारी हेड ही त्या हेड कॅशियरची असलेली आपल्याला दिसून येते. यानंतर आहे बिलिंग, मीनिंग ऑफ बिलिंग. यानंतरचा भाग आहे बिलिंग. आता बिलिंगचा अर्थ काय असू शकतो किंवा काय असेल विद्यार्थ्यांनो, ग्राहकाला त्यांनी खरेदी केलेल्या वस्तूंची नावे, त्यांचे प्रमाण, प्रत्येकाची किंमत, एकूण किंमत, त्यावरील लागू असलेला कर व एकूण अदा करावयाची रक्कम यांचा तपशील त्यावर दिला जातो आणि यालाच बिल असे म्हणतात. ह्या बिलिंगवर त्या वस्तूचा पूर्ण तपशील असतो यालाच बिलिंग असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो ग्राहकाला बिलानुसार खरेदी केलेल्या वस्तूची किंमत ही कॅश काउंटरवर अदा करावी लागते आणि आधुनिक युगात ग्राहकाला बिल अदा करण्याच्या पद्धती निश्चित करण्यात आलेल्या त्याला स्वातंत्र्य आहे. काही ग्राहक हे रोखीने तर काही ग्राहक हे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड आणि चेकने व्यवहार करतात. आणि विद्यार्थ्यांनो ज्यावेळी बिलाची रक्कम अदा केली जाते त्यावेळी ग्राहकाला त्यांची पावती सुद्धा देण्यात येते, या क्रियेस बिलिंग असे म्हणतात. आता बार कोडिंग जे आहे याविषयीची सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत, ज्याला म्हणतो आपण बार कोडिंग. बार कोडिंग याला
आता विद्यार्थ्यांनो हे जे बार कोडिंग आहे आधुनिक रिटेलिंग मध्ये बिलिंग मध्ये सर्व प्रक्रिया संगणकीकृत असतात आणि संगणकीकृत यंत्रणेच्या सहाय्याने कोड प्रणालीचा वापर करून अतिशय जलद गतीने ही बिलिंग प्रक्रिया करण्यात येत असते। सर्व प्रकारचे मॉल्स सुपरमार्केट्स किंवा मोठ्या स्टोअर्स मध्ये जेथे सर्व वस्तूंच्या किमती बॅच नंबर वस्तूचा प्रकार वस्तूचे नाव इत्यादी सर्व माहितीचे संकलन करणारी व सर्व ग्राहकांच्या खरेदीचे बिनचूक बिलिंग करणारी यंत्रणा म्हणजे बारकोड प्रणाली होय। विद्यार्थ्यांनो ग्राहकाने वस्तू घेतल्यावर त्याला बिल देण्यासाठी किंवा त्याची रक्कम घेण्यासाठी त्याला प्रतीक्षा करावी लागते आणि मग ती प्रतीक्षा करावी लागू नये किंवा गर्दीच्या वेळेस लांब रांगा लागू नये म्हणून रिटेलिंग स्टोअर्स मध्ये बार कोडिंग या प्रणालीचा वापर बिलिंग साठी स्वतंत्र केला जातो। बार कोडिंग म्हणजे प्रत्येक उत्पादकाने एका विशिष्ट अशा पद्धतीने तयार केलेला 13 अंकी कोड छापलेला असतो ज्यामध्ये छोट्या छोट्या उभ्या काळ्या रेषांचे पट्टे आपल्याला दिसून येतात। म्हणजे या पद्धतीने आपल्याला काळ्या पद्धतीचे पट्टे त्यामध्ये आपल्याला दिसतात त्याला आपण बार कोडिंग असं म्हणतो। हे जे बार कोडिंग आहे हे प्रत्येक वस्तूवर असलेला आपल्याला दिसून येतो आणि मग त्या मालाची नोंदणी ही विक्रीसाठी नोंदवली जाते। बारकोडर बारकोड स्कॅनर फिरवण्यात येतो आणि त्यामुळे बारकोड स्कॅनर हे स्कॅन करतो। ते स्कॅनर संगणकाला जोडलेले असल्यामुळे संगणकात अगोदरच साठवलेल्या त्या उत्पादनाला वस्तूविषयी संपूर्ण माहिती आपल्याला त्वरित मिळू शकते आणि साठवलेल्या माहितीच्या आधारे त्या वस्तूचे नाव त्याची दर्शवलेली किंमत त्याला लागणारा कर हे सर्व असणारी एखादी स्कीम सर्व काही त्या बिलावर छापून येत असते। ग्राहकाचे बिल तयार झाल्यावर संगणकाद्वारे शिल्लक असलेल्या एकूण मालाच्या साठ्यातून विक्री झालेला माल आपोआप वजा होतो व कोणत्या वस्तूचा साठा किती शिल्लक आहे आणि त्यामुळे ते लगेच कळू शकते। अशा पद्धतीने बार कोडिंगचे जे व्यवहार आहे किंवा डेबिट आणि क्रेडिट च्या माध्यमातून हे व्यवहार आपल्या व्यवहार बिलिंग मध्ये केले जातात अशा पद्धतीने हे व्यवहार होत असतात।